अशी बैठक न्यारी बसलाय भारी लईच थाटत अशी बैठक न्यारी बसलाय भारी अरे लईच थाटत दादा गुरु मच्छिंद्रनाथजी महाराज की मग कसा सार्थक दादा किती दादा देवा मडीचा देवा मडीचा मडीचा गाडी बघा मडीचा मडीचा गाडी अशी बैठक न्यारी बसलाय भारी लईच थाटत अशी बैठक न्यारी बसलाय भारी लईच थाटत देवा मडीचा मडीचा गाडी बनवते देवा मडीचा मडीचा गाडी बनवते दादा गुरु मच्छिंद्रनाथजी महाराज की मोठा आवाज आहे दादा गुरु मच्छिंद्रनाथजी महाराज की शब्द सुनी माती की हृदय मडीचा